आता चित्राच्या बद्दल, चित्राचा आणि माझा संबंध असा होता की चित्रा सुरू झाला की मी तिथे असायचा, चित्रा बंद झाला की माझी नोकरी जायची किंवा आधी सुद्धा नोकरी जायची, आणि चित्रा परत सुरू झाला की माझी नोकरी परत चालू व्हायची. असा एक चित्राचा माझा संबंध होता. कारण माझ्याबद्दल त्याला, मालकाला एवढी खात्री होती, हा नोकरीला लागल्यानंतर काम मनापासून करतो आणि हवं तितकं काम करायला तयार असतो. तर ही खात्री असल्यामुळे तो मला बहुतेक घेत असे. आणखीन सुरुवातीला जेव्हा मला डॉक्टर चिटणीसांनी ॲप्रेंटिस म्हणून घेतलं होतं आणि नंतर एकदम त्यांनी 75 रुपये पगार केला मला सब एडिटर म्हणून. तर त्यावेळेला तो रात्री चिमणलालच्या यायचा आणि प्रूफ हातात घ्यायचा, गॅली प्रूफ. आणखीन 1, 2, 3, 4 पानं अशी मांडलेली असायची आणि तो सांगायचा, हां ही बातमी इकडे टाक, ती बातमी तिकडे टाक, ही बातमी तिकडे टाक वगैरे असं. आणि मी रात्री त्याच्याबरोबर असायचा. तर एकदा मला तो म्हणाला, तुला कोणी 75 रुपये पगार दिला? मला 75 रुपये तुला द्यावायचे कधी वाटले नसते, तुला 50 रुपये द्यायला पाहिजे होते खरे वगैरे असं मिळतं. तर अशा पद्धतीने तो काम करायचा. आणि ही चित्राची माझी सुरुवात होती त्यावेळेला, म्हणजे नंतर 47 साली. संपादक कसं झालं? ती तर पुढेच झालं. पण 47 साली 48 साली माझी नोकरी गेली चित्रामधली. नोकरी गेली त्याला कारण असं की तो हिंदू महासभा नाही, पण हिंदू महासभेच्या विचारसरणीने काम करणारा वगैरे, किंवा त्या पद्धतीने पेपर चालवणारा, आणि त्याला इलेक्शनमध्ये उभं राहायचं होतं, कॉर्पोरेशनच्या इलेक्शनमध्ये. तर तो कॉर्पोरेशनच्या इलेक्शनला उभा राहिला. आणि तिथे गवालिया टँकला मला वाटतं आमचे इलेक्शनचे बूथ होते. तर माझे सगळे मित्र सोशलिस्ट पार्टीचे. तर ते मला येऊन विचारायचे, काय रे तुझं कसं चाललंय, काम कसं झालं? कारण आम्हाला स्टाफला सगळ्यांना त्यांनी तिथे बोलवलं होतं कामाला म्हणून. आणि मी त्यांना सांगायचं की हे का आता इतकं चाललंय तितकं चाललंय वगैरे असं. तर त्या पद्धतीने काम पाहत होता तो. आणि शेवटी इलेक्शनमध्ये तो पडला. पडल्यानंतर त्यांनी असं ठरवलं असेल की याला नोकरीवरनं काढायचं आता. तर एकदा दुपारी तो येऊन बसला होता ऑफिसमध्ये. आणि त्या दिवशी मला काहीतरी 2:30ची ड्युटी होती का 2ची ड्युटी होती, आणि मला 15-20 मिनटं उशीर झाला होता. तर तुला उशीर झाला? तर म्हटलं हो उशीर झाला मला. तर म्हणे तू सकाळी दुसरीकडे नोकरी करतोस? म्हटलं नोकरी करत नाही मी. तर म्हणे तू कर्तव्यात जातोस? तर मला म्हणाला तू कर्तव्यात जातोस? तर मी म्हटलं कर्तव्यात जातो, पण तिथे नोकरी करत नाही मी. जातो त्या लोकांना मदत करायसाठी वगैरे, पण ती नोकरी नाही माझी. तर म्हणे की नाही पण हे बरोबर नाही, एका ठिकाणी नोकरी करताना दुसऱ्या ठिकाणी नोकरी करणं बरोबर नाही, तर तू राजीनामा दे. मी म्हटलं मी राजीनामा देणार नाही, मी तुम्हाला पाहिजे तर मला डिसमिस करा. तर म्हणाला बघ तुझी पहिली नोकरी आहे ही, ते डिसमिस करणं बरोबर नाही, तुझ्या शिक्का मग बसेल तो, हे बरोबर नाही, तेव्हा तू राजीनामा दे. तेव्हा मी जास्त आग्रह न करता किंवा खळखळ न करता राजीनामा लिहून दिला. आणि मी सांगितलं आता माझा पगार झाल्या दिवसाचा द्या. त्यामुळे पगार 10 तारखेला होईल. तर म्हणजे मी पगार वाचून निघालो तिथनं. कर्तव्य मध्ये काय करत होतं? काय कर्तव्यमध्ये मी सब एडिटरचं जे काम असायचं तेच काम कर्तव्यमध्ये करत होतो. कर्तव्याबद्दल पण जरा. कर्तव्य हे साने गुरुजीने सुरू केलेलं सायन दैनिक, संध्याकाळचा पेपर. म्हणजे साधना निघायच्या आधी कर्तव्य हा साधना साने गुरुजींनी सुरू केलं होतं.
ते प्रतोद प्रिंटिंग प्रेसमध्ये छापायची.